घालत आहे। थोडंसं मंद आचेवर ठेवून ही प्रोसिजर करायची आणि भाजून घ्या। कांदाही घालत आहे। मसाला कारली असल्यामुळे कांदा टोमॅटो घालते। हे सर्व जिन्नस 1-2 मिनिटं फ्राय करून घेऊया। चविष्ट चमचमीत कारली तयार होते। न खाणारेही मसाला कारली खातील। कारली ही अशा पद्धतीने केल्यावर कडवट अजिबात लागणार नाही। एक 2 मिनिटं मसाला फ्राय करून झालेला आहे। आता आपण काढून घेऊया। बदाम फूल घालत आहे। दालचिनी घालत आहे। जायपत्री मसाला एलदोडा घालत आहे। तीळ मेथी ही घालत आहे। सर्व जिन्नस फ्राय करून घ्यायचे। फ्राय करून झालेला आहे मसाला। आता एका भांड्यात काढून घेऊया। मसाला मिक्सर भांड्यात काढून घेतलेला आहे। आता आपण थंड झाल्यावर मिक्सरमधून फिरून घेऊया। त्याच भांड्यामध्ये मी तेल घालत आहे। हळद घालत आहे। जिरे पावडर घालत आहे। धन पावडर घालत आहे। गरम मसाला घालत आहे। हिंग घालत आहे। थोडीशी लाल तिखट ही घालत आहे। हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे। भाजलेली कारली घालत आहे।
चवीनुसार मीठ घालायचं. परत एकदा सर्व जिन्नस फ्राय करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. कापलेल्या लिंबाच्या फोडी घालत आहे. आंबटपणा येण्यासाठी कापलेल्या लिंबाच्या फोडी घालत आहे. 1-2 मिनटं कारली झाकून ठेवायची. कारल्याचा मसाला फिरवून झालेला आहे आणि 1-2 मिनटं कारली ही झाकून ठेवली होती. कारल्याचा मसाला घालूया. मसाला मिक्स करून घेऊया कारल्यामध्ये. कारल्यामध्ये मसाला मिक्स करून परत एकदा 5 मिनटं झाकून ठेवूया. मंद आचेवर 5 मिनटं झाकून ठेवूया, जेणेकरून कारली शिजली जातील आणि मसालाही मिक्स होईल. कारली आपली तयार झाली, शिजवून मऊही झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता मसाला कारली तयार झाली आहेत. पाहू शकता कारली शिजलेली आहेत. आता आपण एका भांड्यात काढून घेऊया. पाणी न घालता कारली तयार झाली आहेत. 1-2 दिवस सहज टिकतात कारली. फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही खाऊ शकता. लोणच्यासारखी कारली तयार झाली आहे. मसाला कारली पाणी न घालता वाफेवरची कारली तयार झाली आहेत. चविष्ट चमचमीत अशी कारली तयार झाली आहेत. तुम्ही करून पहा, छान वाटेल. लहान मुलांनाही आवडतील आणि मोठ्यांनाही आवडतील. तुम्ही कारली भाकरी संग खा, चपाती संग खा किंवा पुरी संग खा. खूप छान चविष्ट असे कारली तयार झाली आहेत. कडू न लागणारी कारली तयार झाली आहेत. मसाला कारली तयार झाली. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.